शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वैद्यकीय सन्मान पुरस्कार सोहळा संपन्न झालाय। सांगली जिल्ह्यातून विशेष सन्मान आणि पुरस्कृत म्हणून उमर गवंडी यांना देण्यात आलाय। कोल्हापूर येथे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने वैद्यकीय सन्मान पुरस्कार सोहळा पार पडलाय। राष्ट्रवादी शहर जिल्हा अध्यक्ष संजय बजाज, राहुलदादा पवार, आसिफभाई बावा यांच्या मार्गदर्शनाखाली उमर गवंडी यांनी गेले 20 वर्ष केलेल्या वैद्यकीय क्षेत्रातील विशेष कार्याबद्दल विशेष सन्मानाने त्यांना पुरस्कृत करण्यात आले। विशेष म्हणजे सांगली जिल्ह्यातील एकमेव आरोग्यदूत म्हणून उमर गवंडी यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले। उमर गवंडी हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार वैद्यकीय सहायता कक्षाचे प्रमुख असताना देखील त्यांच्या कामाची दखल घेऊन एकनाथ शिंदे शिवसेनेच्या वतीने हा पुरस्कार देण्यात आलाय। पुरस्कार प्रसंगी कॅबिनेट मंत्री, महाराष्ट्र राज्याचे राजेश क्षीरसागर, आमदार सुहास बाबर, आमदार सुजित मिनसेकर आणि मंगेश चिवटे यांच्या हस्ते आज हा पुरस्कार देण्यात आलाय।